नमस्कार, मी जयश्री सी या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण सलवारची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग पाहणार आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सलवारसाठी लागणारी मापे पुढील प्रमाणे. सलवार शिवण्यासाठी कापड उंचीच्या दुप्पट लागते. ही कापडाची दुहेरी घडी आहे. त्याला 4 पदरी करून घ्या. इथे आपल्या सलवारची लांबी टाकायची आहे. आपली सलवारची लांबी ही 39 आहे. त्यामधून 7 इंच हा नेफापट्टी आहे, ते आपल्याला वजा करायची आहे. एकोणचाळीस ही आपली उंची आहे. 2 इंच हे फोल्डिंगसाठी घेतलेलं आहे. ही कपड्याची खुली बाजू आहे. इथे आपल्याला सीट घेराचा 6वा भाग प्लस 1 इंच घेणे. इथे बॉटम घेराच्या निम्मे घेणे. आपला बॉटम घेर 13 आहे, तिच्या निम्मे 6.5 घेतले आहे. हे दोन्ही पॉइंट्स जोडून घेणे. इथे मार्जिनसाठी 1 इंच जास्त घेणे. इथे सुद्धा 1 इंच जास्त घेणे. हे दोन्ही पॉइंट्स जोडून घेणे. त्यानंतर कापून घेणे. ही बंद बाजू होती, ती कापून घेणे. आता आपण नेफ्याची कटिंग करूया. इथे कमर घेराच्या निम्मे प्लस 3 इंच जास्त घेणे. नेफा उंची 7 इंच आहे, प्लस 2 इंच फोल्डिंगसाठी घेणे. इथे मी 9 इंचावर खूण केलेली आहे. इथे कापड कमी पडत आहे, तिथे आपण दुसरा कापड लावूया.
ही आपली सलवारची पूर्ण कटिंग झालेली आहे। ही आपली सलवारची पूर्ण कटिंग झालेली आहे। आता आपण सलवार शिवायला सुरुवात करूया। सुरुवातीला आपण नेफा जोडून घेऊया। इथे आपल्याला जोड द्यायचा आहे। व्यवस्थित शिलाई मारून घेऊया। त्यावर एक दाब टीप देणे। राहिलेला भाग कापून टाकणे। याचप्रमाणे दुसरी बाजू जोडणे। व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा। चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका। इथे मी एका बाजूला जोडून घेतलेले आहे। इथे साधारण पाव इंच दुमडून घेणे। ही आपली समोरील बाजू राहील। इथे 1 इंचावर शिलाई द्यायची आहे। इथे सुद्धा 1 इंचावर खूण करणे, त्यानंतर दुसऱ्या इंचावर खूण करणे। इथे आपल्याला नाडा टाकण्यासाठी एक खुलं ठेवायचं आहे। इथे 1 इंच दुमडून घेणे।
हा आपला नेफा तयार झालेला आहे। ही कपड्याची उलटी साईड आहे, त्यावर आपल्याला कॅनव्हास लावायचे आहे। मी कॅनव्हासची साधारण 1 इंचाची पट्टी घेतली आहे, त्यावर एक शिलाई मारणे। त्यानंतर पुन्हा दोंडून घेणे व शिलाई मारणे। अशा सरळ 3 ते 4 टिपा मारणे। तुम्हाला वाटल्यास इथे तुम्ही डिझाईन करू शकता। याचप्रमाणे दुसरी बाजू तयार करणे। इथे सीट घेर जोडून घेणे। याचप्रमाणे दुसरी बाजू जोडणे। ही आपली नेफा पट्टी आहे। नेफ्याची समोरील शिलाई व मागील शिलाई पकडून फोल्ड करा व मध्य ठिकाणी नॉच द्या। ही नेफ्याची मागची बाजू आहे। या नॉचपासून शिलाई मारणे। आपल्याला मागच्या बाजूला शिलाई मारायची आहे। इथे नॉचवर 1-1.5 इंचाची मोठी चून देणे। त्यानंतर छोट्या छोट्या चुन्या पाडणे। चुन्याची दिशा ही समोरील बाजूकडे ठेवणे। व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। आवडल्यास लाईक करा,
सबस्क्राईब करायला विसरू नका। व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून सांगत चला। इथे मध्य ठिकाणानंतर चुन्या पाळण्याची दिशा ही आपल्याकडे करणे। या नॉचवर सुद्धा एक मोठी 1.5 इंचाची चून देणे। सलवार सरळ करून चुन्यावर एक दाब टीप देणे। इथे दोन्ही पाय जोडून घेणे। ही आपली सलवार शिवून तयार झालेली आहे। नक्की शिवून बघा। इथे बघू शकता चुन्याच्या दिशा ही समोरील बाजूकडे ठेवलेल्या आहे। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।